भरपूर चर्चेचा विषय झाला आहे की कंबाईन परीक्षा पुढे जाणार की आपली 4 तारखेलाच होणार आहे. तर लक्षात ठेवा की भरपूर साऱ्या स्टुडंट लोकांची मागणी पण आहे. पुण्यात देखील भरपूर असं मोठं आंदोलन सुरू आहे आणि लक्षात घ्या की स्टुडंट लोकांकडून मागणी ही परफेक्टच केली जाते. मला वाटते की आयोगाने जास्त वेळ न लावता, विलंब न करता आजच्या आज म्हणजे 2-3 तासाच्या आतच तो जी-आर जाहीर करून कंबाईन पोस्टपोनची नोटिफिकेशन काढलं पाहिजे. तसेच आयोगाने स्वतःच्या इगोवर न घेता कुठल्या डेटला एक्झाम कंडक्ट करणार ते पण लवकरात लवकर कळवणं गरजेचं आहे. नाहीतर आपल्या इथं असं होतं की जरी शासनाने काहीतरी हितं केलं, मग आयोग इगोवर करतं आणि कुठेतरी मग एक्झाम डेटच देत नाहीत. नाहीतर अशी परिस्थिती होईल की नंतरला एक्झाम डेटसाठी पण आपल्याला नेक्स्ट आंदोलन करावं लागेल. म्हणून मला वाटतंय की सर्व शासनाच्या हेरा आणि तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही जी-आर काढा आणि कुठेतरी जे विद्यार्थी आहेत ते त्यांना न्याय देण्याचं काम करावं. हीच अपेक्षा तुमच्याकडून आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.